नमस्कार. आज काहीतरी नवीनमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाचा दुसरा दिवस आहे. तर आज मोदक न करता प्रसादासाठी मी केळी व रव्यापासून खूप स्वादिष्ट आणि अप्रतिम चवीचा शिरा केलेला आहे. तर हा शिरा खूप झटपट होतो आणि खाण्यासाठी खूप छान लागतो. तर चला पाहूयात आपण हा केळी व रव्याचा शिरा कसा करायचा तो. तर प्रसादासाठी या ठिकाणी आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. तर हा रवा थोडासा जाडसर आहे आणि हा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी मी 1 छोटा चमचा विलायची पावडर देखील घेतलेली आहे. 1 पिकलेली केळी घेतलेली आहे. तर ही केळी आपल्याला पूर्ण वापरायची नाही आहे. आणि या ठिकाणी मी काजू व बदामचे बारीक काप घेतलेले आहे. आणि जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच साखरही घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर वापरू शकता. आणि इथे 3 वाट्या मी दूध घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी फ्रूट कलर घेतलेला आहे. तर हा येलो कलरचा फ्रूट कलर आहे. आणि किराणा दुकानावरही सहज आपल्याला कुठेही मिळतो आणि 10 रुपयाला साधारण याची किंमत आहे. आणि इथे मी तूप घेतलेलं आहे. तर गॅसवरती आपण कढाई ठेवूयात आणि ह्या कढाईवरती आपल्याला आता तूप घालून घ्यायचं आहे. तर साधारण 3 ते 4 चमचे आपण सुरुवातीला तूप घालून घेऊयात. तर जेवढं जास्त तूप आपण ह्या शिऱ्याला वापरेल तेवढा शिरा खूप छान लागतो आणि सुटसुटीत होतो. तर इथे आता आपल्याला तूप मेल्ट झालेले आहे आणि यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. तर मंद गॅसवरती आपल्याला हा रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. आणि गॅसवरती दुसऱ्या ठिकाणी मी दूधही गरम करत ठेवलेलं आहे. आणि ह्या दुधामध्ये आपण ही साखर घालून घेतलेली आहे. तर ही साखर पूर्ण आपल्या या ठिकाणी वितळू द्यायची आहे. आणि मंद गॅसवरतीच आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि लागेल तसं आपल्याला या ठिकाणी तूप वापरायचं आहे. आणि हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे. तर गॅस हा बारीकच आहे. आपल्याला खूप गरम असं दूध करायचं नाही आहे. तर रवा आपला आता व्यवस्थित भाजत आलेला आहे. या ठिकाणी साखरी विरघळलेली आहे. तर गॅस आता आपण बंद करून घेऊयात. आणि आपल्या रव्याला देखील असा ब्राऊन कलर आलेला आहे. खमंग असा रव्याचा वास येत आहे. रवा खूप छान भाजलेला आहे आणि कलरही छान आलेला आहे. तर आता आपण केळी कट करून घेऊयात. तर केळीची साल काढून आपल्याला ही केळी चाकूच्या साहाय्याने अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला या ठिकाणी जर केळी पूर्ण वापरायची असेल तर ती तुम्ही वापरू शकता. इथे मी अर्धीच केळी घेणार आहे आणि राहिलेली केळी ही पंचामृतसाठी वापरणार आहे. तर अगदी थोड्याशा हलका फ्लेवर येण्यासाठीच मी ही केळी घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या शिऱ्यामध्ये केळी वापरू शकतात. तर आता ही केळी आपण अगदी बारीक कट करून घेऊयात. तुम्ही डायरेक्ट मॅशरने ही केळी मॅश करू शकतात. पण जेव्हा आपण या रव्यामध्ये ती केळी घालणार आहे तेव्हा ती केळी पूर्ण वितळणारच आहे. तर रवा व्यवस्थित भाजलेला आहे. तर या ठिकाणी आपण पूर्ण रवा एका साईडला करून थोडंसं तूप घालून याच्यावरती ड्रायफ्रूट परतून घेऊयात. तर ड्रायफ्रूट आपले हे व्यवस्थित परतलेले आहे. तर यामध्ये आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला सगळेच दूध वापरायचे नाही आहे. सुरुवातीला आपण थोडेसे दूध घालून घेऊयात. आणि यामध्ये आता आपण जो फ्रूट येलो कलर घेतलेला होता तो अगदी 1 चिमूट आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला फ्रूट कलर वापरायचा नसेल तरीही तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. किंवा जर तुमच्याकडे केसर असेल तर केसरचे धागे दुधात घालून तेही दूध तुम्ही यामध्ये घालू शकतात. आणि राहिलेले दूध आपल्याला असे थोडे थोडे करून सगळेच घालायचे आहे. कारण यामध्ये आपण साखर हे प्रमाणातच घेतलेले आहे. आणि इथे मी ही केळी घालून घेत आहे. तर इथे जर तुम्हाला केळी ही मॅश करून घ्यायची असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात. पण उष्णतेच्या साहाय्याने हे पूर्ण केळी वितळल्या जाते. आणि या ठिकाणी राहिलेले दूध हे आपल्याला आता घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता विलायची पावडर घालून घ्यायची आहे. आणि पुन्हा ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथे 1 चमचा आपल्याला तूप घालून यावरती झाकणी ठेवायची आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपला हा प्रसादाचा शिरा आता या ठिकाणी तयार आहे. तर आपण आता बाप्पासाठी प्रसाद दाखवून घेऊयात. तुम्हाला जर हा शिरा आवडला असल्यास करून नक्की पहा, कमेंट करून सांगा. आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.